ओम नमः शिवाय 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 ओम हौं जूं सः ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ओम स्वः भुव भू ओम सः जूं हौं ओम ओम नमः शिवाय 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 ओम श्री शिवलीलामृत अध्याय 10 श्री गणेशाय नमः काम गज विदार कंप चानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना मद तमहारका चंडकिरणा चंद्रशेखरा वृषभध्वजा मत्सर दुर्धर विपिन दहना दंभ नगच्छेदका सहस्रनयना अहंकार अंधकार सुर मर्दना धर्मवर्धना भालनेत्रा आनंद कैलास नग विहारा निगमागम वंद्या सुहास्य वक्त्रा दक्ष मख दलना आनंद समुद्रा ब्रह्मानंदा दयानिधे नवमाध्यायाचे अंती उद्धरिला शबर सिंह केतू नृपती यावरी सूत शौनकादिका प्रति नैमिषारण्यी सांगत आनर्त देशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ वेदाध्यायनी शास्त्ररथ पंडित आणि वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खाणी शारदा नामे कमलनयनी जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी पित्याने लग्न करुनी संभ्रमेसी पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम आधीत ब्राह्मण सभाग्य आणि वेद संपन्न जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झाल्यावरी काही दिवस होता श्वशूर घरी. सायंकाळी नदी तीरी संध्या वंदनासी तो गेला. परतोनी येता अंधार पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेची पडिले कलेवर नगरात हाक जाहली. माता पिता समवेत शारदा धावून आली तेथ. गतप्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालित धरणीवरी. म्हणे विद्या धनाचे सतेज आणि बुडाले माझे जहाज. वोस पहली सेज बोलो गुज कोणासी. माझे बुडाले भांडार सर्परूपे वरी पडला तस्कर. दग्ध झाली आभरणे समग्र म्हणून टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा अश्रू आले जनाचिया नयना. म्हणती हा पशुपते भाललोचना ही आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन माता पिता बंधू आप्तजन शारदेसी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झालिया वरी घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी तव एक पूर्व वर्तले. नै ध्रुव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरोनी पवित्र सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर पूजन करुनी करी नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार हो तुझ पुत्र वेद वक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण सांगितले पूर्व वर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोव्हे कल्पांती. माझे जिव्हे बाहेर आले ते माघारे न सरे कदा काळे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरीची बाहेरुनी आली त्वरित माता पिता बंधू समस्त. समूळ कळला वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा करी सहस्रनेत्र. शापे न लागता क्षण मात्र कुळासहित संहारित. शापबळेची विशेष सर्प केला राजनहुष. यादव कुळ निशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी शक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबक ऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडू राज सत्तम
भोग नाही सर्वदा विप्रशापाची नवलगती 60 सहस्र सगर जळती कुबेर पुत्र वृक्ष होती नारद शापे करोनिया कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ दंड का ऐसा नृपाळ क्षण मात्रे दग्ध केला ब्रह्मशाप परम दृढ नृगराज केला सरळ धराधर शत्रू बळ प्रचंड सहस्र भगे त्या अंगी क्षयरोगी केला त्रिनंदन मेदिनी वसनाचे केले आचमन शाप देऊनी सूर्यनंदन दासी पुत्र केला पै पाषाणाचे करीती देवरंकाचेही करीती राव मंत्राक्षदा टाकीता नवपल्लव कोरड्या काष्टा फुटले की ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती यावरी नैध्रुव तिये प्रति बोलता झाला ते ऐका म्हणे ऐके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश व्रत षडाक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण तववरी मी येथेच राहीन मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला नैध्रुव तो म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चैत्र मासी अथवा मार्गशीर्ष मासी शुक्ल पक्षी करावा पाहोनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकर पूजावा उमा महेश्वर एक संवत्सर नेमेसी गुरुवचन शारदा ऐकोन तैसेची करी न पडे न्यून नैध्रुव गुरुपासून षडाक्षर मंत्र घेतला दिव्य शिव मंदिर करून वरी दिधले शुभ्र वितान चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधूनी रंगमाळा आस्तरणे षोडश वर्ण यंत्र करणे अष्टदळे तया माझी चतुर्दळ त्यावरी घालूनी तांदूळ वरी घट स्थापूनी अढळ शोभा बहुता आणि जे उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करोनी मग एकनिष्ठा धरोनी षोडशोपचारी पूजिजे यथा सांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून षड्रस चतुर्विध न द्यावे भोजन तृप्तीवरी पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण गुरुवचनी विश्वास पूर्ण धरुनी वर्तणे सर्वदा कुंदे दुवर्ण केवळ कर्पूर गौर पय फेन धवल ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजत वर्ण निर्मळ जो सूर्यकोटी समज तेज विराजित शुभ्र आभरणी भूषित जगदानंद कंद गुणातीत स्वरधुनी विराजत मस्तकी शुभ्र जटा मुकुट मंडित सर्पमणियुक्त विराजित किशोरचंद्र भाळी मिरवीत भस्मचर्चित शुभ्र दिसे उन्मीलित भाललोचन केयुरांगद शुभ्र वीर कंकण मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्येंदुवत दिव्य गरुड पाचुहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ दशभुज आयुधे सघट झळकती प्रळयच पळेसी ऐसी खडवांग त्रिशूळ कपाळ डमरू अंकुश पाश घंटा नागधरू पिनाक पाशुपत कमल तेजा कारू शुभ्र वर्ण आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक वर्ण गजा जीन मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित कैलासगिरी शुभ्र वर्ण वरी मंडप शुभ्र सहस्त्र योजन स्तंभ विरहित सहस्त्र किरण गगनी जेवी प्रकाशे पै ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेष तक्षक झळकती ब्रह्मानंद सुख मुरोन ओतिले शिवस्वरूप सगुण आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणित बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुश धर गदा पद्मयुक्त जे सुरतरू सुमन माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित इभ मुक्ता वत्तंस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी हरिमध्या भुजंग वेणी जलज वदना आकर्ण नयनी द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निसीम रूप लक्षणयुक्त ओवाळून टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्टावरुनी कोटी मन्मथ शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडोनिया वरी अंगीचा सुवास धावत पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही अणिक शशी मित्र द्विमुख जिच्या तेजे शोभती विधी चक्रादी बाळे अज्ञान स्नेहे निज गर्भी करी पाळण समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे
विशाळ ताटके प्रभाघन ओतली शशी मित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभा पूर्ण पडली झळके अत्यंत बिंबाधार अतिरक्त नासिकीचे वरी डोलता मुक्त प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे नेत्रांजन प्रभा पडली मुक्त शिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती ओळीने बसल्या हंस पंक्ती तैसे द्विज हासता झळकती मुक्त शुभ्र वर्ण मागुती हैमवतीचे झळकती दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज पक्व शोभत क्षणैक तैसे दिसती कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्र निळा समान श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्ता माझी बिंबली कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्व जननीचे पयोधर कुमार आणि इभ वक्त्र ज्यातील अमृत प्राशिती प्रळय चपळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर मुक्त लग कंचुकी प्रभाकर बहुभूषणे झळकती इंद्र नील किल वर्णी लीलावेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रलयरूपिणी आदिमाता आदी पुरुषाची ज्ञानकळा घडी मोडी ब्रह्मांड माळा जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनीळा धणी न पुरे कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलजघोस डोलती करणी अरुण संध्या रागा उणे आणि कुंकुम रेखा आरक्तपणे विश्वप्रळयी शिव सगुणपण टाकोनी होता तत्काळ निर्गुण परितीचे सौभाग्य गहन ताटक कुंकुम महिमा हा दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बीजवरा तांबूल रेखांकित वदनचंद्रा अपार कवी वर्णिती प्रयागी त्रिवेणी जैसी अंबेची वेणी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ निश्चयेसी आदित्य नंदिनी होयते शुभ्र हार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरुणी स्वर्धुनी माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मज नंदिनी गुप्त ते मूद राखडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जळचर केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ जीव शिव दोन्ही तेजाळ आवरोनी धरिले दोन पक्षी अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्र चुडे मंडित कर जाण दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे पायी नुपुरे पैंजण गर्जता शिव समाधी विसरून पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करुनिया भक्त जे का एकनिष्ठ पायी दोल्हारे जोडवी अनुवट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत नैध्रुव उद्यापन करवीत यथाविधी प्रमाणे 11 शते दाम्पत्य वस्त्रालंकार दक्षिणायुक्त पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरु जवळी बैसत अर्ध यामिनी झालिया अकस्मात भवानी तेथे प्रगटली असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करुनिया देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून परित्या दोघां वाचून आणिक कोणी न देखती जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे ब्रह्मानंद दायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरंब जननी भक्त हृदयारविंद चिन्मय खाणी वेद पुराणी वंद्य तुझी कृपे निश्चिती गर्भांधासी नेत्र येती मागे सांडूनी पवन गती पांगुळ धावती कृपे तुझ्या मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी भव भय हारके भवानी भक्त पालके मनोल्हासिनी वेद माते द्विजजन रंजनी वेधले ध्यानी ब्रह्मादिक त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रय हारके त्रिताप शमनी त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित ते शिव मानस सरोवर मराळिके जय जय विज्ञान चंपक कलिके सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्व व्यापके मृडानी ऐसे ऐकता सुप्रसन्न
देवी म्हणे माग वरदान नैध्रुवे वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखातुनी वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी. यावरी शिव जाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे. इच्या व्रता रासी स्त्रिया दोघी जणी ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी. इणे वर वश करोनी वडील कामिनी बिघडविली. शेजारी एक जार होता तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहुनी इच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. इणे नेत्र करुण्या रक्त झिडकारिला तो जार पतीत. मग तो होवोनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. इचे त्यास लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून. इच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. ईस विधवा हो म्हणून इच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण इच्या दुःखे करुण्या. मग हेही काळे मृत्यू पावली. तेची शारदा हे जन्मली पूर्वीच्या जारे ईस वरिली. ये जन्मी जाण निर्धारे तोची पद्मनाभ ब्राह्मण. गेला इसी दावा साधून इचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण. द्रविड देशी आहे आता 360 योजन. येथोनी दूर आहे तो ब्राह्मण स्त्रीहीन. इचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल. प्रीती करून जागृतीहून विशेष जाण सुख होईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नामतयास लोकी विख्यात जाणपा. ईस नित्य भोगी होईल जो हरिख. तैसाची विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगून अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तवती झाली गरोदर जन निंदा करीती समग्र. धीर भावे सासू श्वसूर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत. अंबाईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरा आरोहण करून. तो आकाशवाणी बोले गर्जून सत्य गर्भ शारदेचा. जन परम अमंगळ म्हणती हे कापट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभे वीण धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रहगण भगणे दिवाकर यास आहे कोणाचा आधार. सर्व देही व्यापक परमेश्वर परिशोधता ठाई न पडे. परस्परे पंचभूतासी वैर ती एक रूपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी युपकेत. त्याचे जळी पडले रेत ते जळप्राशित वैश्या एक. तितुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांड काचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्राशित. तोची झाला ऋषी शृंगी तेणे ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्यपुत्र प्रसवली. सत्यवती मत्स्य गर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसा पा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले 5 देवास मागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्वही कापट्य असत्य. तो जिव्हा चिरोनी अकस्मात किडे गळो लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखी. मग 30 पुत्र झाला सतेज. लोक म्हणती शारदा आत्मज. वाढत जैसा द्विजराज शुद्ध द्वितीये पासूनी. उपनयन झालिया पूर्ण 8वे वर्षी वेदाध्यायन.
चारी वेद षटशास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे नवग्रहात जैसा वासर मणी तेवी पंडितात अग्रगणी जेणे अनुष्ठाने पिनाक पाणी प्रसन्न केला सर्वस्वे यावरी शारदा पुत्र समवेत लक्षोनी शिवरात्री व्रत अद्भुत गोकर्ण क्षेत्रा प्रतिजात यात्रा बहुत मिळाली तो द्रविड देशीचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून परस्परे पाहून कष्टी होती अंतरी परस्परा कळली खूण पूर्वी देवी बोलली वचन उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी पुत्र देई त्याचा त्यास तू त्या पासी राहे 4 मास समागम न करी निशेष शिवपदासी पावसी मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणून करी दिधला उमा महेश्वर व्रत त्याचे अर्ध पुण्य देत मग शारदा सवे जात द्रविड देशा प्रती तेव्हा शारदा व्रतस्थ पूर्ण दुरुनी पतीचे घे दर्शन विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची जो न करी जनक जननीचे भजन धिक त्याचे तप ज्ञान धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे घरी 60 स्त्रियांचे गोत आणि माय बाप शिणवीत अन्न नेदी बाहेर घालीत शब्द बाणे हृदय भेदी तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिका हुनी अपवित्र तयाचे न पहावे वक्त्र विटाळ कदा न भावा यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर शरीर ठेवोनी परत्र पावला तो शिवपदा शारदाही चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन पती समवेत कैलास भुवन पावोनी सुखे राहिली शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊन शिव होती जे मृत्यूने कवळीले सहज त्यासी नावडे हा रसराज ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी येथीचे ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनिकर शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे पुढील अध्यायी सुरस कथा पावन होय श्रोता वक्ता मृडानी सहित शिव तत्वता पाठी राखी सर्वार्थी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड दशमाध्याय गोडहा श्री सांब सदा शिव अर्पणमस्तु ओम नमः शिवाय श्री गणेशाय नमः धन्य धन्य तेची जन जे शिव भजनी परायण सदा शिव लीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे ओम नमः शिवाय यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर विसर्ग बिंदु मात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि च अतिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे ओमावेला जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा जय देव देवी दैती सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ जे उठले तेत्वा असुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा जय देव व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मद नारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे वीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासा अंतरी जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा जय देव ओम श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमो नमः।